सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली. इन्स्टिट्यूट मध्ये आपल्याला 6 महिने 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 78 87 31 66 71 आणि 94 20 20 61 90. कसं प्रशासन आहे ते बघा ना. जिल्हाधिकारी आणि अध्यक्षाखाली त्या कृषी विभागाची बैठकच होत नाही. चर्चा केली पाहिजे ना. एखाद्या विषयात काय चर्चा झाली पाहिजे ना. बैठक लावा त्याच्यावर. नाही बैठक लावा म्हणजे याची जबाबदारी नाही. जिल्ह्याची प्रमुख नाही. आता पालकमंत्री काय जिल्ह्यात बरोबर ते येतच नाही. निवडणुकीच्या वेळी येतात. बाकी या प्रशासन म्हणून बघू आहे ना. आता पालकमंत्री काय जिल्ह्यात बरोबर ते येतच नाही. निवडणुकीच्या वेळी येतात. बाकी या प्रशासन म्हणून बघू आहे ना. आता पालकमंत्री काय जिल्ह्यात बरोबर ते येतच नाही. निवडणुकीच्या वेळी येतात. बाकी या प्रशासन म्हणून बघू आहे ना. हे प्रश्न की मिटिंग झाल्यानंतर चर्चा होतली ना. मिटिंग झाल्यानंतर विषय होतले. मिटिंगच 20-20 दिवस झाली नाही तर कसे विषय येणार. हे साहेब दुर्दैवाने आहे. आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांविषयी तुम्ही खेळताय. हा जर जी आर असेल तर तुम्ही आढावा घेतला पाहिजे होता. लोकप्रतिनिधी आम्हाला जाऊ दे. सत्ताधारी लोकप्रतिनिधी विश्वास घ्या. त्यांना बोलवा आणि त्यांना विचारा की ही मिटिंग झाल्यानंतर काय केलं पाहिजे, काय त्रुटी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.